जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल एनजे क्रिएशनला। मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा फॉलो केलं नसेल तर। आणि टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला पण जॉईन होऊ शकता। तर मित्रांनो, आपल्याला ह्या व्हिडिओचं मटेरियल पाहिजे असेल तर आपल्याला व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल आणि मटेरियलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये दिलेला आहे, तिथून एक एक स्टेप घेऊन एकत्र करून पासवर्ड टाकून झिप फाईल अनलॉक करून आपण अशा प्रकारे बॅनर एडिटिंग करू शकता। चला तर मित्रांनो, न वेळ घालवता आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया।